नमस्कार मित्रांनो, श्रीकांत टेक मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण तुम्ही जे इयरफोन यूज करता तर ते तुम्हाला जे सिंपल कट दिले जातात तर त्याबद्दल आपण तुम्हाला सांगणार आहे की ते कट का दिला जातात, त्याचा काय यूज होतो त्या कटचा. म्हणजे ते रिंग कट दिले जातात ब्लॅक कलरमधून, तर त्याचा यूज काय होतो तर ह्या व्हिडिओमध्ये आपण टोटली तुम्हाला आज फायनल सांगणार आहे. तर व्हिडिओ जो आहे शेवटपर्यंत नक्की पहा. आणि व्हिडिओवर जर तुम्ही नवीन आला असाल तर व्हिडिओला लगेच लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा नक्की. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करूनच जा, कारण चॅनलचे सबस्क्राईब वाढले पाहिजे आपल्या. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो पहा, जेव्हा तुम्ही इयरफोन घेता तर तेव्हा तुम्ही त्या इयरफोनचे जे पिन असते प्लग, तर ते तुम्ही नीट ध्यान देऊन पहा की तिथे 1 किंवा 2 किंवा 3 असे ब्लॅक कट असतात, रिंग कट असतात. तर ते का दिले जातात तर त्याचं एक कारण असतं. पहिला जो तुम्हाला पिनमध्ये पहिला कट दिला जातो रिंग कट, तर त्याचा अर्थ असा होतो की तो एक मोनो इयरफोन आहे, मोनो साऊंड इयरफोन आहे. तो फक्त मोनो वॉईसच रेकॉर्ड करू शकतो. तर मोनो म्हणजे ह्याला जर सोप्या भाषेत जर म्हणायचं म्हटलं तर हे फक्त सिंगलच आवाज रेकॉर्ड करतो. सिंगल आवाज म्हणजे तुमचा सिंगल आवाजच रेकॉर्ड करतो हे, आणि सिंगल वॉईसच तुम्हाला फक्त देतो. तर केव्हाही तुम्ही बघा, इयरफोन जेव्हा तुम्ही मोनो इयरफोन घेताल म्हणजे जेव्हा सिंगल कटवाला तुमच्याकडे असेल तर तुम्ही नीट कानात इयरफोन जे घालून बघा, तर तुम्हाला एक लेफ्ट किंवा राईट सायटिकूनच जे चा आवाज येईल. जसे की म्युझिक असो किंवा सॉंग्स असो, तर लेफ्ट किंवा राईटकडूनच आवाज येईल. तर ह्याला मोनो वॉईस रेकॉर्ड इयरफोन असे म्हणतात. दुसरा जो मित्रांनो इयरफोन आहे तो आहे स्टेरिओ वॉईस प्रोड्युसर. म्हणजे ह्याला जे आहे स्टेरिओमधून मित्रांनो प्रोड्युसर केलेला आहे. आणि ह्याचा वापर कसा होतो की बघा, तुम्हाला ह्याच्याकडून जे 2 कट मिळाले जातात, कारण तुम्ही जे 2 कटमधून राईट आणि लेफ्ट दोन्ही साईडकडून जे आवाज ऐकू शकता. जसं की जर तुम्ही कुठे गाडीत असाल तर ह्याला सोप्या भाषेतून म्हणायचं केलं तर ह्याला जो आहे, जर तुम्ही गाडीत असाल तर तुम्ही ह्याच्याकडे सुद्धा नीट गौर करा. तर इथं जे आहे तुम्हाला दोन्ही साईडकडून जे आहे आवाज मिळतो, आणि मिळतो एकदम प्रॉपरली आणि एकदम क्लिअर आवाज मिळतो. आणि आता तुम्ही म्हणसाल की यार हे 2 तर आपण शिकलो आहे, पण हे दुसरा शिकलेलो आहे. जसं की मोनो, स्टेरिओ हे तर आपण शिकलेलो, पण हे तर आपल्याला कळालं की काय आहे ते. पण हे तिसऱ्याचं काय होतं की रिझन, तिसरा कट का दिला जातो. तर तिसरा कट मित्रांनो सिंपल आहे. तिसरा कट जो आहे तुम्हाला एक वॉईस रेकॉर्डसाठी दिला जातो, एक मायक्रोफोनसाठी. जसं की आता जर तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर बोलत असाल तर फोनवर, तर तो जो आहे काय करतो की तुमच्या मित्रांपर्यंत तुमची जो आहे तुम्ही जो बोलताय तो वॉईस त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. तर ह्याला म्हणतात मायक्रोफोन. म्हणजे की थ्री थ्री तीन रिंगवाला जो कट असतो त्याला मायक्रोफोन असं म्हणलं जातं. कारण तो जो आहे तुमच्या मित्रांबरोबर तुमची जे आहे, तुम्हाला जे काय बोलायचं आहे ते पूर्ण तुमच्या मित्रांबरोबर जे आहे तुमची बातमी. तर जसं की तुम्ही आता पाहत असाल तर आपल्याकडे सुद्धा 3 कटवालाच इयरफोन आहे आणि 3 कटवालाच प्लग आहे. तर इथं जो आहे इथे तुम्हाला एक माईक मिळाला जातो. इथे तुम्ही ते बघू शकता, एक होल दिले जाते तुम्हाला माईकसाठी. कारण जर तुम्हाला तुमच्या मित्रांबरोबर बोलायचं असेल तर तो जो आहे तुमचा आवाज जो आहे तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवतो. तुमचा वॉईस जो आहे तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जावा, कारण असेच तुम्हाला लेटेस्ट व्हिडिओ आणि टेक्नॉलॉजी रिलेटेड व्हिडिओ इथे मिळून जातील. तर चला इथेच एंड होऊया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो.